السلام عليكم ورحمة الله وبركاته رمضان المبارك سو انكسو درس مولانا محمد حسين صاحب قيمة جامعة مسجد جميلة مرلي شاء الله صاحب تعليق الله تعالى صباح الشيء يرد السلام عليكم حضرت محمد مصطفى صلى الله عليه وسلم الجزء لعامل أكثر دين من دي إيمان من دو لكي أخلاق من دي روئے زمینوں پر ایک بہترین امن قائم لو دنیا ترستے وجہ آس تو امن محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے ذریعہ ملے ہم کر نصیب لو مجھے مسلین کرام رمضان مقدس کے آخری لمحات بھی تر بلے امی بلے واٹا ہوں وہ رمضان قیامت جسا بلے ابے ہتلو اللہ کڑے گواہی دتلو کہ یا اللہ اے موضوع احترام کر لے مجھے سبب بلے بھوکے رہ لے یا اللہ تجھے سبب تو نجات تو ذریعہ کر یا اللہ ہی راتی کی نیند مجھے سبب سن لے انی بلے قرآن پاک کی تلاوت انی تو دو کلام پڑھ لے یا اللہ تو تجھے بخشش کر تنگا بہترین بدلہ دے اللہ سنگا دنیا بھیتر ہر نیکی تو بدلہ ملنو تلو لیکن روزو یکن تو بلے آشے تے تو بدلہ بلے میں خود دیتا رہوں سب رات گزر لی سگلے دنیا بھیتر خصوصاً ہندوستان چے ہر ہر گوشہ گوشہ بھیتر آنی مسجدی کی چار دیوارے بھیتر سب میں اپنے اللہ ہتولے حالات اپنے اللہ کے سب میں درولے آنی سب میں اللہ کرے مانگ لے آنی رڑ لے ٹھیک قومہ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم ایک بلے ہو کس طریقہ بلے دخل لے ہوتے اللہ کڑے مانگو سو انی اللہ کڑے مانگا بلو سانگو سو میں جتا بلے الیکٹرانک میڈیا بلے اٹھو لو ہندوستان چے عظیم شخصیت مسلم پرسنل لا بورڈ چے بلے صدر حضرت مولانا رابع صاحب 80 ورسان چے عمرے بھیتر گزرتے وڑے ختم قرآن مقبل لے ایک پیغام لے لے مجھے طبیعت ہے چاہلی آج اٹلی مجھے بلے مسلین وٹے وہ پیغام تنچے سر پاوت جاؤ انی اپنے اللہ کڑے ہاتھ دخلون دعا مگ لے انی دنیا کڑے اپنے شاگردان کڑے انی دنیا انسانیت سمی بلے سنگ لے دعا مگوچے کو افضل ترین عمل اشے انہی ہے محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وسلم انہی صحابہ چے بلے کردار بیتر تنچے عمل بیتر ہیں ثابت ہے شکل ہلو مسئلہ جے کن تو اختلاف بلے جنون کرون ہوا دیتے ہیں اٹھے تو صرف نعواز ظلامت جے کن کی دعا شے اللہم انت السلام ومنک السلام تبارک یا ذل جلال والاکرام یہ دعا ثابت دعا ہی یہ دعا سمی ملون کرو چے یا ترین بلے ہاتھ اخلون کرو چے یا ہاتھ سوڑون کرو چے فقہ اکرام علماء اعظام تکا کون تی راستہ سب بلے ہے جی بلے جنو موقع دے لہا کہ تمہیں پڑھو سکتا اگر بلی تی دعا دلاتے گہرائے بھی تک پڑھو ہوتی ترین مسلحین بلے جنو تنکا یہ علم جن رہتے کہ اللہم انتا السلام پڑھ لہا تم سوال ہو آشک کے ہاں تو خلو گاز کا ہے خال سوڑو گاز جیبین بلو گاز کا تھوڑو گاز ہی رب نے کہا افضل مفضول بیتر قوم آنے قوماتی جگر قوماتو دماغ قوماتی طاقتو سا لاغن کرو بلدہ جنر انتشار کرتے وڑے انتشار تیجے سبب مجھے نوجوان اپنی طاقت علم آگہی انی اللہ راضی کرو چے عمال بھی تر بھائیا انی تی مانسا پسن انی تو نظریہ پسن انی تی چیزاں پسن دھر رایا جے کونی قومہ بھی تر بلے پھوٹ گھلتے وڑے جے چیز جائز چی حد شے حرام کنتے کام نائے تیجے بھی تر بلے الجھوں چی قومہ انتشار پیدا کرو چی ہی جے کنتے کام ہم چاہتے ہیں اگر زیادہ ترین ملتے بھی تر بلی تباہی ہوتے ہیں برائی آگے بڑھتے ہیں انہیں ملت
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चे नहज उपतुन हटूचे बल्ले जो ना फिक्रे भीतर हटली आसानी सोते वाटे जप्ता असर बल्ले सहूलतों सोते वाटे तरीन बल्ले आमचे आमाल जे कोणते असे अल्लाह कडे मकबूल कोणकास तरीन अल्लाह कडे मागे नतून बीज कामिल चले अल्लाह चे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ मागले दुआएं मागू सांगले आणि जटली बल्ले अल्लाह के बंदे बल्ले आईले हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम कडे बलते होते कि ऐ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आमचे सबब दुआ कर हदीस से जखीरा भीतर अहादीस मुबारका चे जखीरा भीतर हे मौजूद शे कि अल्लाह के रसूल कडे बल्ले उम्मती आईले आणि त्यांचे कडे दुआची दरखास्त केले अल्लाह के रसूल हाथ उखरून त्याचे हक्के दुआ केले अरे ती सभी बल्ले साहेब त्याका एक बल्ले असे ना हल्लूशी बल्ले हे लावले हादी जईफ वा ही बेपार करतली माणसां पसून करून बल्ले असे ना शेते भीतर हल्ली चढवाक नौजवाना हदीस हसन जईफ हे तो काय इल्म असे जरा अंदाजा करा तुम्ही शेते भीतर उम्मतेची माणसांक बल्ले असे ना पुरी जरा घालून करून इल्म आणि जे कोणते आगहीचे बल्ले वडे वडे सल्फे सालहीन अइम्मे मुज्तहिदीन बल्ले होते तंची बल्ले ऐसे नहीं वकार मजरू करते वटे तंका अपने तुल खाल गिलोते वटे रुए जमीन ऊपर अल्लाह कड़े उलमाची खतर रशे जे कौन तो आलिम दीन अल्लाह सबब बल्ले इल्म शिकुन आइला थे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जे पूरी तरह इज्जत अजमत अपने भीतर दरम करू चांगला जे कोण तो आलिम दीन सरीन मुलाकात करता मुझी उम्मते भीतर तो मुझे कड़े मुलाकात केला जे कोण तो आलिम दीन के सोहबते भीतर रहता अल्लाह के रसूल फरमावले के मुझी सोहबते भीतर आज उलमाची कदरो घटम करून आम्ही बल्ले असो नाही मिल्लते भीतर त्यांचो वकार मजरू करून अल्लाची मुकद्दस किताब जे कोणते त्यांच्या सीना भीतर महफूज असे तंका को बल्ले एक आम माणसांपरी वलखते बल्ले वाटाव त्याचे सबब सगळी दुनिया इन्सानियत हर मसाजिद भीतर अल्लाहकडे दुआएं मागून गेली खतमे कुरान मत बल्ले दुआएं मागून गेली सहाबी रसूल तो अमल हो साबित असे एकाक बल्ले याचो ना आम्ही एकदम पिसलपणा परी येऊन करू नाईवा दुआ नाईवा अरे दुआ नसता दवा तरी करतो इल्म असेल कर सिख बल्ले उर्दूची दोन किताबे पडत पडून करून बेपारी माणशी जे काय बल्ले बैसल्लाकडे फतवे देते देऊ शुरू केला हा तरी मिल्लते तो उम्मते तो वडलो दर्दनाक बल्ले फिकरी हे सबब इन्सान चे हे डोले बल्ले पलते चे अल्लाच्या घरे भीतर जे कोणते इबादात करता अल्लाच्या घरे भीतर अल्लाह ताला कडे मागून होता दुआएं करून होता आज सगळे इलाका भीतर दुआएं झाले मेको बल्ले इलेक्ट्रॉनिक मीडिया बल्ले इशू सवलो दुनियाचे आजीम शख्सियत हिंदुस्तानाचे लाखो इन्सानाचे आणि मुसलमानाचे बल्ले रहबर मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचे बल्ले याचो नय 80-90 वर्षांची बुजुर्ग तरीन शख्सियत दायरा अलमल्ला भीतर आपली बल्ले बुजुर्गांची मिसगती भीतर बल्ले हाजिर झाला हा आणि त्यांची नसले जे बल्ले एक हाफिज कुरान दिना कुराने पाक ची तिलावत करून कुरान खतम करत्या वाटे तिंगा उभे राहून पूरे इन्सानियत सबब एक मेसेज दिला आणि अल्लाहकडे हात उखलून दुआएं मागले तुमचे हात उखलाय अल्लाहकडे होको बल्ले असो ना अल्लाहकडे मागूचो जो कोण तो तरीका आहे सवाल तकत पैसा जातलो आम्ही को कायल नाही आमच्याकडे को दुरुस्त नाही नावजे मग बल्ले इज्तिमाई दुआ लेकिन फुकहा इकराम तालीमन के आपले पट नमाज करतली माणसांक बल्ले तालीम जमकत बनून शिकवला बल्कि सहाबाचो अमल असे नावजे मग बल्ले जटली बल्ले अस्कार असे त्याका वडले घरी पडूची फाला नवाज झाला मग त्याने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सांगले ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक ला लहुल मुल्क व लहुल हमद व हुवा अला कुल्ली शयइन कदीर बाद करे यही व युमीत को बल्ले असे तुमची मोजी तोडे बल्ले असे शून धरवला हा पन्नाचो आवाज आहे नाही हे पडू सांगला अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार सात मरतबा पडू सांगला जहन्नमाचो उजो हराम जातलो बोलो पलादराशी नौजवान जगून ती तरबियत केले वाटे तंका दूर धरवते वाटे त्यांच्याकडे पुसा अल्लाहुम्मा अजिरना मिनन नार पडते वाटे तुम्ही
حسبي الله حسبي الله لا اله الا الله عليه توكل دو وهو رب العرش العظيم سات مرتبہ پڑھو سنگلے ذرا کلتا کا پلا ارے کے پڑھو ماں کا کو کلو چنا ہے لیکن کاش ہے کس جرم میں فتوی دو شروع کر لے تی وہ جائز نہ ہوا ہے جائز نہ ہے بادراتی کوٹلی سے اللہ تمہیں محبول جتا ہے اللہ تبارک و تعالیٰ کے مقدس رسول صلی اللہ علیہ وسلم جے کون تھی چیز بلے جنون کرو بلے آئی لے دراشی والخا تمہیں سمجھداری بلے تم جے بھی تر رہو اللہ تبارک و تعالیٰ جے نبی صلی اللہ علیہ وسلم چی احادیث مبارکہ تو جے کون تو ذخیرہ بلے آشے تکاک بلے تھمان دیا دا اصحو کتاب بعد کتاب اللہ اللہ جی کتاب مت سمان دیا دا صحیح کتاب حضرت امام بخاری رحمت اللہ کی عاشق یہ سنگلے کون اللہ تعالیٰ آسمنا تم وہی بلے گھٹ لو کہ جی کتاب ایک دم صحیح بلن محمد صلی اللہ علیہ وسلم دنیا پر تم رخصت جاؤ نو سوچے دماغ پر خبر دن گلے کہ ہی کتاب بالکل صحیح ہے شہاں فلانے بلے اللہ تو بل گئے چلو نہ یہ صحیح بلن بلے کون بلل ہے تمام محدثین آپس میں ترملون تحقیق مقبل لے تماسو ہے دفناسو اجماع بلو اجماع بلو سمی ملون ہے جو پر بلے اتفاق ہے لے کے ہوئی کتاب جو کہاں سے سمن دیا دا صحیح تیری بلے ہے دفنے ماتا تم کا کر لے کہ محدثین چے اجماع مت جو کتاب سمن صحیح بلون ثابت کر لے سوائے ستا ست کتابیں کو صحیح بلون سنگ دے ہجے مغلی مسلم ہے تبدی ہے شے نہ صحیح ہے سب کتاب میں مجھے نوجوان اگر اسے ذہن دل گھالو سنتا بھی تم کا تم کے خیال بھی دے دپ نے وسو کہ اللہ کی کتاب مگ ہو کتاب صحیح بل لے محدثین جو اجماع ہس نمنان ہزاروں ورس تو کون 20 رکعت تراویح کے کون کی بل لے پڑھوں نہ لے ہو کو اجماع صحابہ کے زمانہ تکون تابعین کے زمانہ تکون ائمہ مجتہدین کے زمانہ تکون سلف صالحین کے زمانہ تکون سلف ایلو ہو کو اجماع ہو البتہ جی کون کی چیز امی بلے جو میں اللہ کے عبادت سب مخصوص کے لہا تی چیزیں اوپر شریعت کا بلتا ہم چاہ علماء کا بلتا ہے جی تحقیق کرنچہ سبب بلے مانوس علماء کو وانٹے گھروں دولا ہنچے آنگڑ بینے تنچے آنگڑ بینے تنتو بلے جنوے تھاو بینے ہنچو تھاو بینے لیکن اپلہ جے کونہ پتر بلے اتمنان قلب حاصل آشے تنچے کڑے تحقیق کرا انی علم حاصل کرا علم حاصل کرا شریعت متحرہ پتر پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم علم حاصل کر جاتا بلا میں تم تو بہت جنتلوں میں ٹھیکا کا بسلان گاوہ پتر معاشرہ پتر ہی جے کونتی بلے چیزوں پیدا کروں انتشار ہر اتاری بلے کرتے وٹے آس علماء چھو کو کام اشے کا بلن اپنی معلومات سنتے تک بلے پاوت کرو جے کام آئے میں تم کا واضح ہنکس کہہ لوں اچانک الیکٹرانک میڈیا بیتر ایک بزرگ ترین شخصیت ہندوستان کی عظیم شخصیت بھائی سن وٹے انی تنچے عمرے سو کا کون تو تقاضا تی عمر جتا بلے چمخو سکے نے اپنے ٹھاوا تم ہٹو سکے نے بھائی سن ہڑو جے چیر اوپر بلے آئلہ مرکتی جے بلے سہن بیتر بلے واٹے انی امتے ہو پیغام لیتے واٹے پیغام بلی بہترین اشے تیجے تب دل چہلے تم چے سر بلے پاوت کرو چاہتا گو یہ خبر دے لے حضرت موسیٰ علیہ السلام تنچے دلا بیتر ہیں دپنے بلے آئے لے کہ روی زمین اوپر نبیاں پسن زیادہ کنہ علم نہ تصور ہو نبیاں پسن زیادہ علم کننا نا سوال تو جواب یا تنچے ذہن بھی تر اپنے آئے لے کہ روئے زمین اوپر سمن زیادہ ہے تن میں والخطے وڑے ہی اپنے اللہ تبارک و تعالیٰ کے بلے خیلہ ذہن بھی تر بلے جنتا آئے لے کہ موضوع بندو تجے دلو دماغا بھی تر ہیں اپنے آئے لہا کہ سمن زیادہ ہے علم اچھے آس موضوع حال تم سو حال ہو دل ہے کہ ماں کا کلل لے انہی میں والخل لے تو کا والخطلو تو بلے ٹھکڑی باندھا تھی بلے اردو کتابیں پڑھوں کروں اگر عام منشے کو بلے اپلا بلے اعلم الخطا سمان زیادہ والخطا ترین اللہ ہی چیز پسند نہ ہے
तीस ढाई बसन देठ हवा ढाई तर बल्ले मस्त फल लावन करून ढाई खा लायली शे ती पसम्मी खोशन पलतले आणि जे ढाई भीतर बल्ले कोणतो बल्ले अशोन फल फूल नाय ती इशीच उभे राहतली ते अल्लाह कडे पसंद ना फौरन अल्लाह नकीर केलो ऐ मजो बंदो मुसा एक ठावा ऊपर जितना बल्ले दोन दरिया बल्ले मिलते अशे तिंगा मजो एक बंदो वटे खिजर वसन करून त्याची मुलाकात करतो आणि बल्ले वलख बल हजरत मुसा अलैहि सलातु वस्सलाम अल्लाहचे हुकमान बल्ले बाहेर पडतात आपले साथी बल्ले एक घेतले तरी आणि रवाना झाले सम्मान पहिली येऊन करून समके ऊपर बैसल्ले बराबर समके ऊपर बैसला हा एक बल्ले परिंदा किनारा ऊपर बैसून करून आपली चोच बल्ले याच्यानं दर्या भीतर मारलो नाही भीतर आणि एक दोन कतरे पाणी बल्ले पिलो बस अल्लाह तर्फीन बल्ले मुसा अली सलातो सलमा बल्ले याच्यानं हो सबक देऊन गेलो आय मुसा जे कोणते इल्म तुका बल्ले मी दिला ते सगळे हे दर्या भीतर बल्ले ही जे कोणतो परिंदा आपलो चोच मारून बल्ले दोन कतरे झटला ते त्याच्यापासून ज्यादा नाही तरी कोण तो मगरूर बल्ले ही दुनिया भीतर आस माका संबंध ज्यादा इल्म असे मी वडलो ओळखतलो मुझे हिंगा तालुका बिलकुल मगरूर बनून होता त्याचा धोकेबाज धोका खाल्लो माणूस त्याचे सबब हजरत मुसा बाहेर पडले संकू चालते शे अचानक बल्ले त्यांच्या दिमागा भीतर काय एकदम करणे समकेचे बल्ले याच्यामुळे फले घेऊन तोडू शुरू केले म्हटले जल्लीद होते मजबूत होते एकच हेजे भीतर बल्ले समकेचे खाडू बल्ले फलाचे गेले आणि खालू कोल तिंगा वसून समकू पावली समकू तिंगा तर पावली समकू तर वसून पावच्या पुढे अल्लाह तबारक व तआला खिजरची मुलाकात करवली हजरत खिजर ची तलाश भीतर वसून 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 एक खडपाकडे बंदे बसले थकून त्याचे मग तिंगा थकून बाहेर पडले भूक लागली आपले बल्ले साथी जे कोणी बल्ले होते त्यांच्याकडे सांगले जंबील आणि चील उसव भूक कैदी घेत ते बल्ले माका शैतान आटो विसरवलो जे कोणते खडपा भीतर आम्ही बसले होते तिंगा बल्ले जमिला भीतर राहिली फराय कयल्लो म्हावरो त्याका जीव पळून ती न्हय भीतर बल्ले दाखल झालो हजरत मुसा बल्ले आमका त्याचीच जरूरत अशे तोच ठावाची जरूरत अशे वापस आहे आणि तिंगा पल्लान एक बुद्रुक म्हणजे बैसून वाटे खिजर त्यांची मुलाकात केले माका अल्लाह तुमच्याकडे फेटवून दिला ते साहेब इल्म म्हणजे तुम्ही आय मुसा तू मुझे सरीन राहून सबर करू शकूचे नाही ते सबब तू फायदा नाही मुझे सरीन राहून नाही आपण इन्शा अल्लाह आपण बल्ले मी ना साबिरीन सबर करतली माणसांनी जातलो म्हणून सबर करतलो त्यांना घेणून करून समके ऊपर गेले जित्ता बल्ले बल्ले गेले समकू चालते चालते खिजर अलैहि सलातु वस्सलाम आपली पूरी ताकद सरीन एका बल्ले खाडू काढले नाही ते बल्ले समकेचे त्यांचा जलाली होते हजरत मुसा एकदम बल्ले तेज भीतर आले का करते वाटे तुम्ही एटली निकी समकू हेका ऐकदार करले मी तुका सांगलो होतो तू मुझे सरीन सबर करू शकूचे नाही बनू त्याचे सबब का करता माका आता माफ करा आईंदा मी तुमच्याकडे तुम्ही सांगल्ला फुसून पहिली कोणते काम करूचे पुढे पडले समकू उतरली उतरते उतरते एक गामा भीतर दाखल झाले दाखल जाते जाते तिंगा फल्ले के खूबसूरत चढवे आता खेळते वाटते दकली दकली चढवे मैदाना भीतर खेळते वाटते एक चढवा बल्ले हातात धरले जिशी बल्ले काजवाची भी मल्ले राहता आम्ही अशी बोलता हो तिशी त्याची गर्दन ओढून घड जलाल हजरत मुसा बर्दाश्त करू थकल नाही का करते वाटे तुम्ही मुझ्या हातीन बर्दाश्त जाणे एक जीव बोलले तुम्ही हे नमनान काढले आपण सांगलो होतो तू बर्दाश्त करू शकूचे नाही तुझे इल्म बेने मुझे इल्म बेने नाही आता बिजी तू सुजन आहे आगे बढले एक वनत वाकडी झाली होती वाकडी वनती बोलले अजून एक आपली ताकदची बल उपर बोलले सीधा केले त्याचा बल्ले हजरत मुसा थकून गेला
भूख लगली छे शोषण बल्ले आम तो हालात बल्ले सुतला कौम बल्ले पत्ते वडे तुम्ही काम करू छे कहीं तरी मांगा हजरत मूसा अलैहि सलाम कड़े खिदर बल्ले हा जा फिराक बैने व बैने मुझे अन तुझे दर मने हिंगा कर जुदाई दतली बस ये कुंती चीज में बल्ले कैलो हो तो अल्लाह जे हुक्मान कर लो अल्लाह माकाक बल्ले जो इल्म जलो हो तो ये बुनियाद उतर कर लो हजरत मौलाना बल्ले सांगले काका मुसलान मुफत्तरी ने इल्जाम बल्ले सांगले ये तीनों बल्ले वाकया बितर ये तीनों बल्ले जे कुंते काम खिदर अलैहि सलातो व सलाम बल्ले कैला हेजे बितर पूरी मुफस्सरीन तहकीक कैलान बल्ले ही साबित करता कि हे तीन हेजे भीतर तंचे माय बाप जे का बल्ले निक्के होते सालेह होते अनि नेक होते माय बाप अगर नेक वाटे तरीन सगले माशिरा भीतर बल्ले तेजे असार मुरत्तब जाता मका जे का अल्लाह तो हुकुम दलो की समकू तोड़ू जो वो अपने माय बापा पोसूचा सबब अपनी जिंदगी गुजरवतो हो तो अने इतना नवी समकू बल्ले घटलो तो अपला के खबर मिलनी कि ही समकू बल्ले दूसरे किनारा ऊपर बल्ले लागल ले बराबर जालिम जकुन तो बल्ले तिंगा तो हाकिम वटे निक्की चीजों जकुन के आशे अपने कब्जा भी तक घंटा तेजे सबब अपन आयदार कर लो ताकि हो ते बल्ले समके के जरियान मेहनत और मुशक्कत करुन निक्के बई बपाची परवरिश करो तेजे मत दूसरे जो कुनते थे गुलाम व अम्मल गुलाम फकाना अबवाहु मुमिनैन तो जो कुन तो चढ़ू बल्ले हो तो माका अल्लाह सो हुकुम दलो हो चढ़ू वाड़ून करून अपनी जवाने भीतर यतलो तरीन माशिरा दलो लो बदमाश जतलो अनि माशिरा ची तमाम मानशे हैं जिन आजिज जतले हेजी बुराए बदअखलाके हेजी डाकाची अनि हेजी हेजे जरियान हुकुम दलो के हेका ही उभरे भीतर दिंगा तो खत्म कर ताकि तेजे वकाना अगवा हो मुमिनैन तेजे माय बाप बल्ली निक्के वट तेजे मैं तीसरो जो कौन थे अमल जिदारो फकाना लि गुलामैन यतीमैन फिल मदीनति वकाना तहतहु कंजुल लहुमा वकाना अबूहुमा सालिहा तेजे को माय बाप निक्के होते अरे तेरे तो मुझे नौजवान साथी पर नौन गले साथी चिड़वे दल्ले साथी माय बाप निक्के रहूं चाहे सबब अल्लाह ताला बल्ले वो वाकया दुनिया सब में पेश कर लो ते स्वामी माय बाप बल्ले हैसियत हम चे काम है कि अपनी चढ़वाची तरबियत निक्की करूगा अने माय बाप अमी निक्के रहूं करूँ हम का हे जे असरात तुमची सगली जिंदगी आम्ही तक पड़तले अने चढ़वी जितना निक्के जातले तरी ती चढ़वे इबादत गुजार चढ़वे अल्लाह वाली चढ़वे मैं यत्ता इस गता भीतर इसी को चढ़वा पड़ता कॉलेज लाइफ अपनी गुजरते वटे जिंदगी भीतर बल्ले जो ना बिल्कुल मसरूफ वटे लेकिन माशाल्लाह वक्ताओं पर नामजे की हाजिरी सफे उलाओं पर शिरकत पुराने पाक की तिलावत करून बल्ले जो ना इसी तबियत चाहता ये कौन थे खानदाना जी चढ़वे ये खानदानी चढ़वे ही इनके माए बाप नेक वटे ये नेके चे असरात बल्ले इंगा से ये सबब अल्लाह के इबादत खलूस सरी नामी करूँ चे हेजे ऊपर अल्लाह ताला अंका बल्ले सवाब देतो लो अनि मुझी चढ़वानो तुम्ही बल्ले खैला भी तो राया हे दफना ची इबादतें भी तो खलूस पैदा करा अनि इबादतें सबब बल्ले ऐसा नहीं मसाइल भी तो उलझून करूँ अपने इबादतें जाये कर नकात पन्ना नीच उलखो नकात पन्ना अपने बसुन कमतर उलखो नकात अनि माता ज्यादा इन मचब बल्ले ऐसा ना दुबान उसो नकात इन की मनसांग अशे जे कोनी ज्यादा शिकल्ले बावजूद तंचे भीतर बल्ले आवाज रन है माल मता भरून रनने हवा बल्ले आवाज रन है खाली हवा भीतर आवाज ज्यादा रहता तेजे सबब अपला अपन भरले रहा इल्म शिका तहकीकात करा अनि दूसरा नीचा दखलूचा सबब अपलो बोल बाला गाँवचा सबब हेजे सबब बल्ले आम्ही किताबें उसवतले आणि बल्ले पलतले न मोजी तुझी नमाज अल्लाह कड़े कबूल जाऊचा सबब बल्ले आम्ही बल्ले हेजी दुरुस्ती करूचे हेजी बल्ले फिक्रो करूचे आणि बल्ले जन वलखुदार पैदा करूचे वलखदार पैदा करूचे डकली डकली चीजा ऊपर बुजुर्गो दोस्तों आणि मुझी प्यारे नौजवानों आपस मित्र उलझाव पैदा करतात वक्त इंशाल्लाह येतलो आणि हेजे मसाइल मी तुमच्या समे वाजी करतलो आणि जरूरत हेजी अशकस तकलीशी जातने में वजाहत करते तंबल रवाना जाता तुमचे सब में बस
नमाज आपुलियाची अमुलाची काही फरक नाही वा, अमुलापर्यंत नमाज करू का? त्याने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विषयी सांगला आहे की नमाज तू इशी कर जिशी माता करू ते पल्ला ते, आपले सहाबा बनले सांगले इशिकत ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे को सांगले हज बैतुल्ला तू इशी कर जिशी मी तुमका करून दाखडला ते, तवाफ झालो सही सोचा सब सफा मरवा भी तर आईले तिंगा बल्ले निशानात लावून असे पाचवी लैटो लावून असे तिंगा कोणते अमल आमचे असे तिंगा बल्ले मोतमिरीन उमरा केली माणसानो हज केली माणसानो तिंगा का अमल करता आमचे तिंगा आम्ही धावताव धावताव ना जटली बल्ले आपले तर उभं दशे तिंगा तिंगा धावताव मी का तुम्ही हे पलते वाटे आबुजो को तिंगा धावतात हा आबुजो धावतात तिंगा हजारो वर्ष गुणधरते आले आणि तिंगा का बोले धवे नाही आणि हदीस भीतर सांगले रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मते हज तुम्ही इशी करा जिशी मे कई राहते तरी आबुजो शका धवे ना तिंगा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही खबर दिला के ए आबुजो हया तुझे सबब सम्मान वडली चीज अगर आबोली तिंगा धावतली तरी जिस्मानी तिची बदल्या अशोन शिवाहात भीतर बदल बल्ली जाची तो हालू चिरू जातली तिंगा छटा फरक झालो अमुला आणि आबुल्या भीतर ही धकली धकली चिजा भीतर बदल्या उलझवून करून बदल्या अशोन तमाम चिदो अबुल्यो आणि अमुल नाव देव तर काही फरक नाही गे ते इशी करू का ते तिची करू का ते मसायल भीतर तुम्ही की का उलझता आई नौजवान आपली इबादत दुरुस्त करूची फिकर करा आणि चिमखते चालते बेपारी माणसे जे कोणते फतवे देतात जुबान उसवतात नाही दरवाशी आजमवणे भी झाला मसाई लोकुकास तरी फिक्रो करा आम्ही बदल्या अशोनं तुमका हे जे वाकिफ करवतो वाटाव आणि उलमाची कदर करा तुम्ही मोजी तुमची अल्लाह बले इबादत कबूल करो सगळे मासा भीतर अल्लाह तबाला ताला आमका वर्कशॉप दिलो वर्कशॉप रमजान मुकद्दस मास ताकि तुम्ही सगळे मासा भीतर आपली जिंदगी कोणत्या नमनान गुजरो का आणि तिंगा प्यारे रसूल अलैहि सलातु वसलाम माका तुमका बल्ले शोन का सांगले हजरत आयशा पुसली अल्लाचे रसूल अगर म्हणजे तर महसूसात भीतर बदले इशी आहे की फौसे आणि ही रात जो कोणती बदले असे लैलतुल कदरची तरी आपण का करू तिंगा प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एटलो रकाते नमाज करू सांगलं ओळलो सजदा करू सांगलं तिंगा हेच सांगले की आयशा बस अल्लाहकडे बल अल्लाहुम्मा इन्नका अफुवुन तुहिब्बुल अफ्वा फाअफ्वन हे पडते राहतो जाऊ शकता की एक दुआ तुझ्या हक्क कबूल झाली तरी अल्लाह ताला बदले मगफिरतचे फैसले करतलो आणि कामयाब जातले आम्ही ते तप्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इशारे केले इमाम रजब जे काय बल्ले सांगले इमाम इब्ने तैमिया रहमतुल्लाह अलैहि बल्ले सांगले अगर बल्ले तास राती भीतर अगर कोणती जुमा रात मिलता तरी ह्याची कदर करा तुम्ही जाऊ शकता की ती लैलतुल कदर राहे आपलो बल्ले अशोन तजुर्बा सांगतात तजुर्बा आपलो सांगता इशी बल्ले अकाबिरीन मुश्तहिदीन सलफे सालहीन त्यांची पहिलीच तुमका माका कलता माका तुमका की कलता अल्लाहचे रसूल तुकून बल्ले चटली सर बल्ले अशोन येऊन करून निघा तर बल्ले पावलीचे मुश्तहिदीन आईमय मुश्तहिदीन सलफे सालहीन हे ए बी सी डी आमका तुमका कलन आहे एक तबका जे कोण तो इल्म शिकल्लो असे तुमका कलतले त्याच्या सोबत इल्म शिका म्हणून सांगले आणि इल्म शिकून आगे बडा म्हणून सांगले मालुमात जमा करून सांगले त्याचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इल्माची कदर दिला भीतर धरवून सांगले त्याच्या सोबत म्हणजे नौजवानो आपली नमाज आपली इबादतो अल्लाहरी आपले रुजू आणि नेक जाऊची फिक्रो हे जे पटेल वसा फतवेबाजी सोडा तो फतवो दिला त्याशी हे दुरुस्त नाही ते दुरुस्त नाही हे जे पटे तुमचं वक्त जाई जातलो शैतान दिलो दिमागा भीतर बोले नफरतो घालतलो त्याचो नतीजा हो असे अल्लाचे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपले महल्लाची बदले फिक्रो करू सांगले आणि महल्लाची माणसे हिंगा तुकून धावून आराव करू ते वाटेल आणि आरारचे माणसे बदले धावून महल्ला भीतर येते वाटेल इबादते सबब आज इथले माहोल भीतर
आपला आपण बल्ले वरमची जिकीर करा. महल्लाची मस्जिद त्याची जिम्मेदार तुम्ही. हेटा काबाद करूची फिक्रो करा. हिंगाक बल्ले अल्लाचे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची सुन्नतची दर्द देऊची फिक्रो करा. कुरान पाक भितर अल्लाह जे कोणते हुकुम आमका तुमका देता त्याची वजाहत करू सांगा फिक्रो करा. एक आवाज देता तरी दुसरो देतो जवाब. होतशी बल्लो बोलून तेका दुसरी मानचे हे हेचे भितर कॉमेंट व्हॉट्सअप दोन करून एक जबरदस्त बड्डे आजमाइशे भितर मानचे पडला हा. तो तेका बल्लो हो हेका बल्लो तो तेजो जवाब दिलो जवाब दिलो आपली ताकद बल्ले एनर्जी सर करते वाटेल. अल्लाह करो मुझे तुमची इबादत कबूल जाओ. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नताओं पर आमची जिंदगी बल्ले यो. सुन्नत काश है तेका बल खुची फिक्र करा. मैं तुमका खाली मिसाल में सांगल्लो हज्जेती सिलसिला भीतर प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिले तवाफ भीतर रमल करू सांगले. जरायशी तीना तानून बल्ले जरायशी चिमाक बल काबुल्लो तंतात तिंगा ठेका अलग झाले. अल्लाह ताला के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नावजे भीतर को बल्ले आबुल्या हया करूचो हुकुम दिले. त्याचे सबब अगर कोणती आबुली जरायशी ज्यादा झुकता आपलो बल्ले जे कोणतो बल्ले बघलो वशे जरायशी लावली ते तरी अरे हे सुनापरी नमाज करता हो बल्ले करूचो हुकुम पे दिले. अरे ही फतवेबाजी करू तुका कोण तो इलम दिले. वडे वडे उलमा मौजूद वाटे तुमचे भीतर ते सांगतले त्यांची जापना भीतर असर असे जापना भीतर मोहब्बतो असे आणि त्यांची जापनी ओळखतले चिमखतळ चालतली माणसे हे जे काय बदले दोन करून एक फितना पैदा जाते असे. अल्लाह मोजी तुमची हिफाजत करो. मिल्लत एक नऊची फिक्रो करूया आम्ही आणि ही जापनी आमची कडू रखडतली याचं कॉमेंट बाहेर पडतलो जाऊ सत्ता खेटलो. लेकिन हे इसले घोट काका पुसलान हे घोट येतं आमचा फ्यू का पडतलंय. मिल्लत एक जाऊ का पडतलंय. आमचे चारों तरफ उजो लागून असे उजो आणि तो उजो नफरतेचो लागून आहे. इस्लाम तो बंदे दुश्मनेचो लागून आहे. नऊझु बिल्ला मोजे तुमचे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल अरबी त्यांची सुन्नत आणि हदीस उपर आता मरू मिटू तयार झाला आम्ही. त्यांचा गाली गलोज देते वाटे आणि आज आम्ही आमचे डोलीन आणि गाणी नाही देते वाटाव. ही आमची गुन्हाचो नतीजा हवा असे एक दुसरा तरी नफरत तो माहोल जे कोणतो आम्ही पैदा करते वाटाव दिनेच्या नावा उपर शिखाच्या नावा उपर हे जो नतीजा आहे. अल्लाह माता तुमका समझ आता करो आणि बल्ले पूरे आबादी भीतर उलमाची हुफाजची आणि अल्लाचे ते बंदाची जे कोणी दुनिया बल्ले सोडून करून इल्म हासिल करून आपलो बल्ले वक्त देऊन करून बल्ले फारिग झाला हा त्यांचे समय कोणती दुनिया जपू पण नाही त्यांची कदर आणि एहतराम करूची अल्लाह माता तौफीक देऊ. अय अल्लाह हे तो बंदा कबूल फरमाव त्यांचे उपर तू रहम फरमाव आणि अल्लाह आपले नेक व साली बंदा भीतर आमका तुमचा शुमार फरमाव. रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर. اللهم اختم لنا شهر رمضان بغفرانك. اللهم اختم لنا شهر رمضان من رزق من نيرانك. ربنا تقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم. واغفر لنا غافر المذنبين. صلى الله على محمد وعلى اله وصحبه اجمعين. الحمد لله رب العالمين.